आरामात. हे गाव काळशी आहे, सरमाय नाहीये इथे. घसरणार. पाण्यातून चाल. पडला नाही पडणार होतं ते तिकडे. पाण्यातून चाल. तू पुढे जा ना, म्हणजे तू पडल्यानंतर मला अनुभव येईल. चल हे घे. हा इथून नाही जायचं. हे वर्षानुवर्ष सेमच असतात ना सगळे, कोण बदलत नाही. नाही असंच पाहिजे, असंच असतो. हा पण एक ठेवण चांगली आहे. तुम्ही करा पेंटिंग. पाऊस होतो, मला उशीर झालो योग. मला बोललं असं ना जवळ पण गणपतीचं बाजूला बाजूला. काय रे बा